कडून आपण माती घेतलेली आहे, ही यूट्यूब पे जाएगा। अच्छा। चलेगा ना? हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं। आपका नाम? मेरा नाम राहुल गुप्ता। राहुल गुप्ता। तर हे लिंक रोडवरती दुकान आहे आणि आपके पास क्या क्या है वो भी बताओ। इंडोर आउटडोर प्लांट है, पानी का जो फ्रेंड्स, आज खूप दिवसानंतर मी ॲक्च्युली व्लॉग बनवतो आहे आणि आता मे महिना सुरू आहे, गरमी पण खूप आहे। तर आज खूप दिवसांनी मी आज सायकलिंगला आलेलो, म्हटलं बोलूया आज तुमच्याशी। आज बघूया, आज आपण व्लॉग बनवूया। तर माझा दिवस स्टार्ट झाला आहे आणि इकडे ना मस्त अशा त्या स्क्वेरल्स आहेत, त्या आहेत खूप साऱ्या, पण त्यांना कॅप्चर करायला गेलो ना की ते पळून जातात। तुम्हाला दिसत आहेत का बघा, मी दाखवतो तुम्हाला। एकदम कोपऱ्यात आहे ते बघ, गाडीच्या इकडे बघ, दिसली? किती मस्त वाटतं। ते त्यांच्या जवळ गेलं ना की ते पुढे पळून जातात। चला, आता आलो आहे मी आपल्या लॅबवरती आणि आता दिवस स्टार्ट करायचा आहे। वरून विमान जातं आहे, त्याचा आवाज आहे। सिग्नल पण एवढे मोठे मोठे आहेत ना, 2-2, 3-3 मिनिटाचे सिग्नल आहे। बघूया आता कधी सुटतोय तो। नाही, आता वाजले 10:20 आणि मी आलो आता ऑफिसला। ॲक्च्युली खूप दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय आणि ऑफिसला जायच्या आधी 2 मजले ना आपण शिड्यांनी चढून जायचं, तर ते काय रोज पॉसिबल होत नाही। जेव्हा म्हणजे असं 10 मिनटं लवकर वगैरे आलेला असतो, तेव्हा मग मी शिड्या ना 2 मजले चढून जातो। तेवढंच आपलं वर्कआउट। आणि आपल्याला काय जिमला वगैरे जायला आपल्याकडे वेळ नाही तेवढा, नंतर बोलतो। नमस्कार, आता माझं जेवण झालेलं आहे आणि आता आलो आहे मी माझ्या या कट्ट्यावर। खूप दिवसानंतर ॲक्च्युली इकडे आलो आहे। अरे आज सॅटर्डे तर जास्त काम नाही आहे, गरमी थोडी जास्त आहे आणि लवकरच निघीन। बघूया, आता गावी जायचा प्लॅन आहे। सुट्टी कन्फर्म व्हायला पाहिजे, सुट्टीसाठी फार गडबड असते माझ्या इकडे। बघू आता, आपण सुट्टी मिळायला पाहिजे। भेटू थोड्या वेळानंतर, भेटू। आता चाललो आहे पुन्हा काम करायला, संध्याकाळी भेटूया। संध्याकाळचे 7 आणि मी आलो आहे जे धने आता लावणार आहे नवीन, त्याच्यासाठी मी माती घ्यायला आलो आहे। ही माती आहे आपल्याकडे अशी, आणि वर्मी कंपोस्ट घ्यायला आलो आहे। हे लिंक रोडवरती दुकान आहे आणि आपण मागे जे मशरूम लावलेले ना ते काय उगले नाही बरोबर, म्हणजे मला वाटतं त्याच्यात काहीतरी इश्यू झालेला आहे। आणि या साहेबांकडून आपण माती घेतलेली आहे, ही यूट्यूब पे जाएगा। अच्छा। चलेगा ना? हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं। आपका नाम? मेरा नाम राहुल गुप्ता। राहुल गुप्ता। तर हे लिंक रोडवरती दुकान आहे आणि आपके पास क्या क्या है वो भी बताओ। इंडोर आउटडोर प्लांट है, पानी का जोर से मटका। बोल, जोर से बोल, जोर से बोल। इंडोर प्लांट है, आउटडोर प्लांट है, पानी का मटका है, ये सिरामिक पॉट है, फाइबर पॉट है, प्लास्टिक का पॉट है। आउटडोर में सारे फ्लावरिंग प्लांट मिल जाएंगे, इंडोर में सारे प्लांट मिल जाएंगे। वर्मी कंपोस्ट, कोकोपीट वगैरह वो सब मिलेगा? फर्टिलाइजर है, सब सारे वर्मी कंपोस्ट है, ऑर्गेनिक फर्टिलाइजर, काउडंग, सारे काउडंग भी है ना। और ये कम से कम मतलब स्टार्टिंग प्राइस क्या है किस चीज़ का? किसी भी, अगर कोई भी अगर मेरे को प्लांट वगैरह इंडोर लेना है? प्लांट लेते हैं तो कम से कम 60 रुपये का से स्टार्टिंग है। आउटडोर प्लांट लेते हैं तो कम से कम 50 रुपये से स्टार्टिंग है। तुलसी 10 रुपये का है। तुलसी 10 रुपये का। अच्छा, ये आपको पॉट में अगर लेते कम से कम तो 20 रुपये से स्टार्टिंग है। सिरामिक पॉट में कम से कम 50 रुपये से स्टार्टिंग है। 50 रुपये से स्टार्टिंग है ना, चलेगा।
चला मग आता आपलं काम झालेलं आहे आणि आपण आता निघतोय घरी. तर बघूया, त्या साहेबांनी दिलं आहे ते लावून बघूया.